विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी इंग्रजी या विषयातील युनिट 1 मधील पहिली कविता बी द बेस्ट यावर आधारित स्वाध्याय सोडवणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आणि सुरुवातीला आहे चिट-चॅट आणि यामध्ये पहिला प्रश्न आहे, हॅव यू गॉट अ प्राइज इन एनी कॉम्पिटिशन? तर या प्रश्नाचे उत्तर आहे Yes, I have won second prize in running competition. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, how did you feel at that time? तर या प्रश्नाचे उत्तर आहे I felt happy at that time. त्यानंतर पुढला प्रश्न आहे, have you ever failed in your effort? तर या प्रश्नाचे उत्तर आहे Yes, once I have failed in my one effort. त्यानंतर पुढला प्रश्न आहे, do you think we should accept success as well as failure? तर या प्रश्नाचे उत्तर आहे एस, वी शूड ॲक्सेप्ट सक्सेस ॲज वेल ॲज फेल्युअर. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, व्हॉट विल बी युअर रिॲक्शन इफ यू आर नॉट सिलेक्टेड इन अ टीम? तर या प्रश्नाचे उत्तर आहे आय विल बी सो सॅड बट आय वोंट गिव्ह अप. आय विल बी वेल प्रिपेअर्ड फॉर नेक्स्ट टाईम. पुढला प्रश्न आहे, रीड अलाउड द फॉलोइंग सेट्स ऑफ वर्ड्स. तर खाली शब्दांचे 4 सेट दिलेले आहेत. त्या सेटमधील शब्द आपल्याला वाचायचे आहे. तर पहिला सेट आहे रिव्हर, स्ट्रीम, सी, ओशियन. त्यानंतर दुसरा सेट आहे हिल, स्टोन, माउंटेन, रॉक. तिसरा सेट आहे प्लांट, सॅपलिंग, ट्री, सीड. त्यानंतर चौथा सेट आहे चाइल्ड, ॲडल्ट, बेबी, यूथ. यानंतर पुढला प्रश्न आहे, रिअरेंज इच ऑफ द अबव सेट्स ऑफ वर्ड्स अकॉर्डिंग टू द इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर साईज ग्रोथ. तर वर दिलेल्या प्रत्येक सेटमधील शब्दांचा आपल्याला त्यांच्या आकारानुसार चढता क्रम लावायचा आहे. तर पहिल्या सेटमधील 4 शब्दांचा आपण त्यांच्या आकारानुसार चढता क्रम लावूया. तर तो क्रम याप्रमाणे आहे, स्ट्रीम, रिव्हर, सी आणि शेवटी आहे ओशियन. त्यानंतर दुसऱ्या सेटमधील शब्दांचा आपण चढता क्रम लावूया, स्टोन, रॉक, हिल, माउंटेन. त्यानंतर तिसऱ्या सेटमधील शब्दांचा त्यांच्या आकारानुसार चढता क्रम लावूया, सीड, सॅपलिंग, प्लांट आणि ट्री. त्यानंतर चौथ्या सेटमधील शब्दांचा आपण त्यांच्या आकारानुसार चढता क्रम लावूया, बेबी, चाइल्ड, यूथ आणि ॲडल्ट. यानंतर पुढला प्रश्न आहे, इन युअर प्री प्रायमरी क्लासेस यू मस्ट हॅव लर्न द स्टोरी ऑफ द लॉयन अँड द माऊस. रीड इट इन इंग्लिश अँड फिल इन द गॅप्स युझिंग वर्ड्स गिवन इन द बॉक्स. तर खाली द लॉयन अँड द माऊस ही गोष्ट दिलेली आहे आणि या गोष्टीमध्ये काही ठिकाणी रिकाम्या जागासुद्धा दिलेल्या आहे. तर या रिकाम्या जागी खाली दिलेल्या शब्दापैकी योग्य शब्द भरायचा आहे. तर आता आपण उत्तराला सुरुवात करूया. अ लॉयन वॉज स्लीपिंग इन अ फॉरेस्ट. अ माऊस स्टार्टेड प्लेइंग ऑन हिम. द लॉयन गॉट अप अँग्रीली. ही कॉट द माऊस अँड वॉज रेडी टू किल इट. The mouse begged the lion to leave it and said that someday it would help the lion. The lion laughed and let it go. One day the lion was caught in a net set up by hunters. He roared loudly as he tried too hard to escape. The mouse heard the lion and came. It chewed up the net with its sharp teeth and set the lion free. आणि आता खाली आपल्याला मॉरल ऑफ द स्टोरी लिहायची आहे. म्हणजेच या गोष्टीवरून तुम्हाला कोणता बोध होतो ते आपल्याला लिहायचं आहे. तर या ठिकाणी मॉरल ऑफ द स्टोरी आहे, अन ॲक्ट ऑफ काइंडनेस इज नेव्हर वेस्टेड. पुढला प्रश्न आहे इंग्लिश वर्कशॉप आणि यामध्ये पहिला प्रश्न आहे, रीड द वर्ड्स नेम्स गिवन बिलो. पुट द बिग साईज ऑर बिगर वन्स इन द बिग सर्कल अँड द स्मॉलर वन्स इन द स्मॉल सर्कल. तर खाली दिलेल्या शब्दांचा या कवितेमध्ये उल्लेख आलेला आहे आणि या कवितेमध्ये कवीने मोठ्या गोष्टींची छोट्या परंतु महत्त्वाच्या गोष्टीशी तुलना केलेली आहे. आणि या शब्दांपैकी ज्या शब्दापासून आकाराने छोट्या गोष्टीचा बोध होतो तो शब्द आपण लहान वर्तुळात लिहूया आणि त्याचा जोडीदार की ज्या शब्दापासून मोठ्या गोष्टीचा बोध होतो तो शब्द आपण मोठ्या वर्तुळात लिहूया. तर सुरुवातीला आहे स्क्रब आणि पाईल. त्यानंतर आहे बुश आणि ट्री. त्यानंतर आहे रील आणि लेक. त्यानंतर आहे बास आणि मस्की. त्यानंतर आहे स्टार आणि सन. नंतर आहे ट्रेल आणि हायवे.
पुढला प्रश्न आहे फॉर्म ग्रुप्स ऑफ 4 रीड इच स्टांजा इन द पोएम टर्न बाय टर्न. तर आपल्याला या ठिकाणी वर्गातील 4 विद्यार्थ्यांचा गट करून गटागटाने या कवितेचं वाचन करायचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे फाइंड अँड राईट द पेअर्स ऑफ रायमिंग वर्ड्स फ्रॉम द पोएम. तर या कवितेमध्ये जे रायमिंग वर्ड्स आहे त्यांच्या जोड्या याप्रमाणे आहे हिल अँड रील, त्यानंतर आहे ग्रास अँड बास, नंतर आहे मेक अँड लेक, त्यानंतर आहे हिअर अँड नियर. त्यानंतर चौथा प्रश्न आहे कम्प्लीट द फॉलोइंग विथ ॲप्रोप्रिएट वर्ड्स फ्रेजेस फ्रॉम द पोएम. तर सुरुवातीला आहे इफ यू कांट बी अ पाईन बी अ स्क्रब, त्यानंतर आहे इफ यू कांट बी अ ट्री बी अ बुश, यानंतर आहे इफ यू आर अ मस्की बी अ बास, यानंतर आहे इफ यू कांट बी अ कॅप्टन बी अ क्रू, त्यानंतर आहे इफ यू कांट बी अ हायवे बी अ ट्रेल, त्यानंतर आहे इफ यू कांट बी द सन बी अ स्टार. यानंतर पुढला प्रश्न आहे राईट वेदर द फॉलोइंग आर ट्रू ऑर फॉल्स. तर सुरुवातीला आहे ऑल मस्ट बी कॅप्टन्स ऑफ द टीम्स, तर हे फॉल्स आहे. त्यानंतर आहे अ बीट ऑफ ग्रास कॅन मेक द हायवे हॅपियर, तर हे ट्रू आहे. त्यानंतर वी विन ऑल फेल ऑर पोझिशन, तर हे फॉल्स आहे. त्यानंतर आहे अ स्क्रब इज फाउंड ॲट द टॉप ऑफ द हिल, तर हे सुद्धा फॉल्स आहे. त्यानंतर आहे इफ युअर वर्क इज नॉट इम्पॉर्टंट डोंट डू इट, तर हे सुद्धा फॉल्स आहे. त्यानंतर आहे व्हॉट एव्हर जॉब यू हॅव डू युअर बेस्ट, तर हे ट्रू आहे. यानंतर पुढला प्रश्न आहे राईट अँड ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम विथ द हेल्प ऑफ द पॉईंट्स गिवन बिलो. तर सुरुवातीला आहे द टायटल ऑफ द पोएम इज बी द बेस्ट, त्यानंतर आहे द पोएम इज रिटन बाय डगलस मॅलोच, त्यानंतर आहे द पोएम हॅज 4 स्टांजाज each stanza has 4 lines, त्यानंतर आहे the lines that rhyme in each stanza are first and third, second and fourth, त्यानंतर आहे the poet compares big things with small but important things, त्यानंतर आहे if you can't be is a repeated expression in the poem. एक्सप्रेशन म्हणजे वाक्प्रचार, तर या कवितेमध्ये जो वारंवार आलेला वाक्प्रचार जो आहे तो आहे इफ यू कांट बी. आणि यानंतर आहे द लाईन आय शॅल ऑलवेज रिमेंबर इज बी द बेस्ट ऑफ व्हॉट एव्हर यू आर. तर या कवितेतील बी द बेस्ट ऑफ व्हॉट एव्हर यू आर ही जी लाईन आहे ही आपल्या कायमची लक्षात राहणारी लाईन आहे. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी इंग्रजी या विषयातील युनिट 1 मधील पहिली कविता बी द बेस्ट यावर आधारित स्वाध्याय सोडवलेला आहे. तर आता आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन स्वाध्यायासह.